नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत. विद्यार्थ्यांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 10वी मराठी माध्यम इंग्रजी विषयाचे ॲप्रिशिएशन हा घटक पाहणार आहोत. विद्यार्थ्यांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण युनिट नंबर 2.3 द ट्विन्स या कवितेचे आपण ॲप्रिशिएशन पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. युनिट नंबर 2.3 द ट्विन्स. Title or poem The Twins. Poet Henry Sambrook. Figures of speech alliteration. पहा विद्यार्थ्यांनो, in form and feature, face and limb. हा जो उदाहरण आहे तर तो ॲलिट्रेशनचा आहे. ह्या ओवीमध्ये एफ हा शब्द पुन्हा पुन्हा आले म्हणून हा ॲलिट्रेशन अलंकार होतोय. त्यानंतर शेवटचा जो मुद्दा आहे रायमिंग स्कीम, ज्याचं या कवितेमध्ये आहे ए बी ए बी सी डी सी डी. ह्या कवितेचा जो रायमिंग स्कीम आहे तर तो आहे ए बी ए बी आणि सी डी सी डी. आता पाहूया पुढचा पॉईंट, सेंट्रल आयडिया. द सेंट्रल आयडिया ऑफ द पोएम इज द प्रॉब्लेम्स फेस्ड बाय द पोएट. इट इज व्हेरी फनी अँड ह्युमरस पोएम. द पोएट इज शेअरिंग हिज एक्सपिरियन्सेस दॅट ही हॅड फेस्ड because of his twin brother John. The poet Henry put the incident by using extreme exaggeration. The central idea of the poem is the problem faced by the poet. या कवितेचा जो मुख्य थीम आहे तर तो असा की जे काही कवीला आलेले समस्या आहेत, कवीने जे काही फेस केलेले समस्या आहेत तर ते म्हणजे काय ह्या कवितेचं मुख्य थीम आहे. त्यानंतर इट इज व्हेरी फनी अँड ह्युमरस पोएम. ही कविता खूपच गमतीदार आणि विनोदी आहे. विद्यार्थ्यांना ही कविता तुम्ही अभ्यासलेली आहे, मग ही कविता कशी खूपच गमतीदार आणि विनोदी. पुढे सांगतात द पोएट इज शेअरिंग हिज एक्सपिरियन्सेस दॅट ही हॅड फेस्ड. की कवी काय करतोय, त्याला आलेले अनुभव, त्याला जे काही समस्या होत्या, जे समस्येचा त्याला अनुभव आलं तर तो आपल्यासमोर काय करतोय, कवितेच्या माध्यमातून तो मांडणी करतोय. त्यानंतर पहा काय करतोय, बिकॉज ऑफ हिज अ ट्विन ब्रदर. कारण जे समस्या आलेले आहेत तर ते समस्या त्याच्या भावामुळेच आलेले आहेत. त्याचा जो भाऊ होता जॉन, तर त्याच्यामुळेच त्याला ही समस्या झालेली आहेत. तो काय करतोय तर ते समस्या आपल्याला कवितेमधून मांडतोय. त्यानंतर द पोएट हेनरी पुट द इन्सिडंट बाय युझिंग एक्स्ट्रीम एक्झॅजरेशन. आणि हा जो कोणता आपला कवी आहे हेनरी, हा कवी काय करतोय, आपले जे आलेले अनुभव आहेत, वाईट अनुभव त्याच्या भावामुळं, तर ते अनुभव तो काय करतोय, एक्स्ट्रीम एक्झॅजरेशन म्हणजे खूपच अतिशयोक्ती दाखवून तो काय करतोय, आपल्या समस्या आलेले अनुभव तो आपल्यासमोर मांडतोय. आणि ते समस्या जे काय आहे ते खूपच कसे अतिशयोक्ती. या ठिकाणी पण एक्झर हा शब्द आलेला आहे. एक्झरेशन की अतिशय जास्त, अतिरेक करणं असं त्याचा अर्थ होतो. अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी या कवितेचं थीम पाहिलेलं आहे. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ जर आवडला असेल नक्की लाईक करा, त्यानंतर जास्त शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आलेलं असाल सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला ह्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला आणखी पाहायला मिळतील. विद्यार्थ्यांनो, खूप खूप धन्यवाद.